नमस्ते, मी पूजा धर्माधिकारी. रेसिपी एक्सेट्रा मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टी टाइम स्नॅक्स मध्ये एक नवीन रेसिपी, दही कटलेट. चला तर मग साहित्य बघूयात. साहित्य घेतले या ठिकाणी कोथिंबीर, मैदा, 2 उकडून मॅश केलेले बटाटे, अर्धा कप ब्रेड क्रम्स, 1 कप दही, अर्धा कप पाव कप कॉर्नफ्लोअर, अर्धा कप रवा, गरम मसाला, मीठ, लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरची पेस्ट. चला तर मग कृती करूयात आपण. आधी हे सगळे साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला कटलेटसाठी. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला आहे. त्यामध्ये 1 कप दही घालून घेऊयात आपण. आता त्यामध्ये उकडून मॅश केलेला बटाटा, 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत त्या ठिकाणी मी, अर्धा कप रवा, कॉर्नफ्लोअर, पाव कप मिरची पेस्ट, अर्धा कप ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, गरम मसाला 1 चमचा, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. हे सगळं साहित्य आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे. आधी खूप सोपी आहे रेसिपी, अगदी 10 मिनिटात तयार होते आणि घरी असलेल्या साहित्यामध्येच होऊन जाते. आता आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ऑप्शनल आहे, पण याने खूप छान रंग येतो त्या कटलेटला. नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. छान एकजीव करून घेऊयात. हे गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपला गोळा तयार झालेला आहे. 10 मिनिट बाजूला ठेवून आपण मैद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. स्लरी करायची आहे कटलेट डीप करण्यासाठी. त्यासाठी अर्धा कप मैदा घेतलेला आहे मी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि मीठ आणि मैदा आधी मिक्स करून घेऊन थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून गुठळ्या नाहीत होणार त्यामध्ये. खूप पातळ आणि खूप जाड पण नाही करायची आपल्याला पेस्ट. ही कटलेट टिप करण्यासाठी फक्त पाहिजे. छान गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तयार आहे आपली स्लरी. आता आपण कटलेट करायला घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला ते चिटकणार नाही पीठ. छोटासा गोळा घेऊन हातावरती प्रेस करून चपटा करून घ्यायचा आहे. आपण नेहमीचे कटलेट करतो तसाच सेम शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे छान दाबून करून घ्यायचं. अशीच आपण सर्व कटलेट्स करून घेऊयात. आता आपले कटलेट्स तयार आहेत. आपण हे मैद्यामध्ये डीप करून घेऊयात. कटलेट घेऊन डीप करायचं आहे मैद्यामध्ये आणि काट्याच्या चमच्याने किंवा साध्या चमच्याने छान कोट करून घ्यायचं आहे त्याला अलगद हाताने, जेणेकरून तुटणार नाही ते, याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर ब्रेड क्रम्स मध्ये गोळवून घ्यायचं आहे. छान ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत दोन्ही साईडला त्याला. तुम्ही याला डबल कोट पण करू शकता. ब्रेड क्रम्स मध्ये बुडवून परत मैद्याच्या स्लरी मध्ये बुडवायचं आणि परत ब्रेड क्रम्स लावायचे, त्यामुळे जाड कोटिंग होतं त्याचं. अशा प्रकारे आता हे तळून घेऊयात. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही एका वेळी 2 ते 3 कटलेट्स तळून घेऊ शकता. खूप टेस्टी लागते. नेहमीच्या कटलेट्सला एक वेगळी टेस्ट, दह्याची टेस्ट येते याच्यामध्ये. खूप मस्त टी टाइम स्नॅक्स म्हणून मस्त रेसिपी आहे ही. छान गोल्डन ब्राऊन कलरती अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. चला तर मग तयार आहेत आपले कटलेट्स. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुमच्या काही सजेशन्स किंवा काही सूचना असतील तर त्याही तुम्ही मला कळवू शकता. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.